नमस्कार, मी स्वराली, स्वराज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हिवाळा म्हटला की सगळे लोक वाट बघत असतात, ती म्हणजे गाजराच्या हलव्याची. स्वराज किचन रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने, कुठलीही शॉर्टकट मेथड न वापरता गाजराच्या हलव्याची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे 1 किलो गाजर बारीक किसून घेतलेला आहे. 1 किलो गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला एक मोठी कढई घ्यावी लागेल. त्यात सुरुवातीला 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचे. तूप जसं गरम झालं की त्यात आपल्याला चिमूटभर केशर किंवा 10 ते 12 काड्या केशराच्या घालायचे आणि सगळं किसलेलं गाजर आपल्याला या तुपात घालून घ्यायचं. गाजर आपल्याला हलकं 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचंय. 2 ते 3 मिनटं गाजर परतून झाल्यावर आपल्याला यात दूध घालायचे. इथे मी 2 लिटर हाय फॅट दुधाचा वापर केलेला आहे आणि ते दूध मी साईसकट या गाजरात घालते. जर आपण गाजराचा हलवा बनवण्यासाठी खव्याचा वापर करणार असाल तर 1 किलो गाजरासाठी 1 लिटर दूध पुरेसं होतं आणि 200 ते 300 ग्रॅम खवा लागतो. पण सपोज आपण खवा इथे वापरणार नसाल तर आपल्याला मिनिमम 2 लिटर दूध लागतं. म्हणूनच मी इथे 2 लिटर दूध घेतलेलं आहे, कारण मी इथे अजिबात खव्याचा वापर करणार नाहीये. गाजर आणि दूध आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि हे चांगलं शिजवून घ्यायचे. आपल्याला दूध आटेपर्यंत हे गाजर शिजवून घ्यायचे. अधूनमधून आपल्याला हे गाजर असंच ढवळत राहावं लागेल, म्हणजे गाजर सगळीकडे एकसारखं शिजलं जाईल. त्याचप्रमाणे गाजराचे लम्स या दुधात होणार नाही. जर कुणाला गाजराचा हलवा पटकन बनवायचा असेल किंवा त्याला वेळ नसेल किंवा त्यांना एवढा पेशन्स नसेल तर ते लोक कुकरमध्ये गाजर आणि दूध घालून शिजवू शकता आणि नंतर गाजर मॅशरने मॅश करू शकता. ऑलमोस्ट 40 मिनिटांनंतर सगळं दूध इथे आटत आलेलं आहे. गाजरसुद्धा खूप छानपैकी शिजलेलं आहे. आता आपल्याला या गाजराला तुपाची फोडणी द्यायची. फोडणीसाठी मी इथे 1 वाटी तूप घेऊन ते गरम केलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यात ड्रायफ्रुट्स घातले आणि ते 1/2 मिनिट तळून घेतले. 1 वाटी तूप आपल्या हलव्याला पुरेसं होतं, तरीही इनकेस आपल्याला वाटतं तर आपण कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रुट्स व्यवस्थित तुपात तळले की आपल्याला हे सगळं तूप हलव्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हा हलवा 5 ते 6 मिनटं असंच परतून घ्यायचा. ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे 1/2 वाटी बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घेऊ शकतो. हलवा चांगला तुपात परतून झाला की आता आपल्याला यात 1 वाटी साखर घालायची आणि हलवा व साखर चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला या हलव्यात 1 छोटा चमचा वेलचीपूड घालायची. आपण पाहू शकता साखर वितळल्यामुळे आपल्या हलव्याची कन्सिस्टन्सी थोडी पातळ झालेली आहे, म्हणून हा हलवा आता आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठीक होईपर्यंत, म्हणजे साधारण 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचे. 3 ते 4 मिनटानंतर आपण पाहू शकता हलवा आपला बऱ्यापैकी थिक झालेला आहे. आता यात आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचं. असं म्हणतात कुठल्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव खूप छान येते. त्याचप्रमाणे मीठ सगळ्या फ्लेवर्सना कंबाईन करायचं काम करतं. हलव्यात मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हलवा सर्व करायला घ्यायचा. आपला हा गाजराचा हलवा तयार आहे. थंडीच्या दिवसात आवर्जून करा. आवडले असल्यास कमेंट करून कळवा. सर्वात महत्त्वाचं, बेल आयकनवर क्लिक करून स्वराज किचन रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.